तर युगला आज मिळालं गिफ्ट आणि ते काय आहे तर हे व्हिडिओच्या माध्यमातून बघा. हे बघून युग खूपच खुश झाला आणि त्याला खूपच जास्त मजा आली. ओह यार ये किती औसम है. मी पण खूप खुश झाली. मला माझ्या बचपनची आठवण झाली आणि आम्ही सगळे त्याची मजा घेत होतो. ती खूप मस्त उडत होता. अबा क्या चमत्कार हो गया. पकड़ बसते का उड़वते. चलो ओके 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 ओके. युगची मजा आहे आता.